नमस्कार. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण दुसरा पदार्थ म्हणजेच गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवणार आहोत. नेहमी आपण मैद्याची शंकरपाळी करत असतो, पण आज आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी एकदम खुसखुशीत टम्म फुगणारी शंकरपाळी बनवणार आहोत. चिमूटभर ही मैदा न वापरता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शंकरपाळी करण्यासाठी वजनी म्हणाल तर मी 250 ग्राम पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच पाव किलो पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी या वाटीने मोजून घेतलेलं आहे. हे पीठ 2.5 वाट्या आहे. हे तुम्हाला कसं भरून घ्यायचं ते मी सांगते. हे असं हलकं आपण दाबून भरून घ्यायचं, त्याच्यामुळं प्रमाण ह्याचं अचूक होतं. कोणत्याही वाटीचं तुम्ही असं माप घेऊन हे शंकरपाळी करू शकता. ह्या 2.5 वाटी पीठमध्ये आपण एक साधारण 2 ते 3 चमचे बारीक रवा घालून घेऊयात. एक चवीपुरतं मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. आपल्याला ही गोड शंकरपाळी करायची आहे. हे सर्व आपण असं हाताने मिक्स करून घेऊयात. मी इथे आता शंकरपाळ्यात टाकण्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही मी घरीच मिक्सरला वाटून तयार केलेली आहे पिठी साखर. आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि ही अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. ही लहान आकाराचीच वाटी आहे, त्या वाटीने मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. ह्या दुधामध्ये आपल्याला ही पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. ही पिठी साखर मिक्स वितळेपर्यंतच आपल्याला हे दूध गरम करायचं आहे. उकळून घ्यायची काही गरज नाही, फक्त ही साखर वितळेपर्यंत आपल्याला 1-2 मिनिटासाठी दूध गरम करत ठेवलेलं आहे आपण. आता आपण या टोपामध्ये आपण हे अर्धी वाटी तूप घालून धूर निघेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. हे हाय फ्लेमवरती आपण कडकडीत गरम करून घेऊयात हे तूप. आता हे कडकडीत साजूक तूप आपण या पिठावरती घालून घेऊयात. याच्यामुळे आपले शंकरपाळे हे खुसखुशीत तयार होतात. भरपूर गरम असल्यामुळे आपण हे तूप असं चमचेच्या साहाय्याने ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. हे एकदम गरम असल्यामुळे आपण पहिल्यांदा असं चमचेच्या साहाय्याने मिक्स करूयात. नंतर आपल्याला हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेलची जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये दुधात वेलची मिक्स करून या पिठामध्ये घालू शकता. हे आपण कोमट दूध करून घेतलेलं आहे, ते असं आता थोडं थोडं घालून आपण याचा उंडा तयार करून घेऊया. जास्ती आपल्याला पातळ उंडा बनवायचा नाही, घट्टसरच उंडा मळायचा आहे या पिठाचा. 2.5 वाट्या पिठाला अर्धी वाटी साखर वापरा तुम्ही. जास्ती जर झाली तर खुसखुशीत न होता कडक होतील शंकरपाळी. या गव्हाच्या पिठामध्ये आपण 1-2 ते 3 चमचे बारीक रवा शंकरपाळी ही खुसखुशीत व लेयर्स चांगले येण्यासाठी आपण घातलेला आहे. आता हे पीठ आपण साधारण 10 ते 15 मिनिटासाठी असंच झाकून ठेवूया. आता 10 ते 15 मिनिट झालेली आहेत. आता आपण शंकरपाळी करायला सुरुवात करूया. या पिठाचे मी 1 ते 2 उंडे असे करून घेत आहे. हे असं 3 ह्याच्यामध्ये मी हे पीठ डिवाइड केलेलं आहे. ते असं आता गोल करून आपण याची, जसं आपण पोळीला उंडा गोल करतो त्याच आकारामध्ये आपल्याला हे उंडा असा गोल करून घ्यायचा आहे. हे अतिशय पौष्टिक अशी ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहेत. आता हे आपण पीठ असं बेलण्याच्या साहाय्याने लाटून घेऊया. जास्ती आपल्याला पातळ याची पोळी बनवायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. हे थोडं कडेने फाटल्यासारखं होतं पीठ. ही इतपतच आपल्याला अशी जाड अशी पोळी तयार करायची आहे. आता आपण याचे काप तयार करून घेऊयात. हे असं आपण आता याच्या कडा, फाटलेल्या कडा आपण काढून घेऊयात चाकूच्या साहाय्याने. आता या पोळीचे आपण असे काप करून घेऊयात. आता हे आपण असे काढून घेऊयात तळण्यासाठी. या साईजचे मी असे काप करून घेतलेली आहेत, ते आपण आता काढून घेऊयात. आता ह्या 2 राहिलेल्या पोळ्याची पण आपण असेच शंकरपाळी करून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी करूनच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत, नाहीतर वरचा भागच तळल्या जातो ना आतमध्ये कच्चीच राहतात शंकरपाळी. आपल्याला 2 ते 3 बॅचेसमध्ये आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत, एकदम घालून तळून घ्यायची नाही. हे असं गोल गोल फिरवल्यामुळे ही शंकरपाळी सगळ्या साईडनी शेकली जातात चांगली.
ह्या शंकरपाळ्यांना किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता ही आपण काढून घेऊयात. ह्या अशा पुरणाच्या चाळणीवरती आपण हे शंकरपाळे टाकून घेऊयात, जेणेकरून यातून तेल निथळल्या जातं. किती छान ही शंकरपाळी उमललेली आहेत, म्हणजेच दुप्पट फुगलेली आहेत आणि ह्याचा क्रंचीपणाही किती मस्त झालेली आहेत हे तुम्ही पाहू शकता. बिलकुलही तेलकट झालेली नाहीत ही शंकरपाळी, दुप्पट फुगलेली आहेत. ही शंकरपाळी किती खुसखुशीत झालेली आहेत आणि याला किती मस्त अशी पदर पडलेली आहे तेही मी तुम्हाला दाखवते. ही बिलकुलही तेलकट झालेली नाहीत ही शंकरपाळी. ह्या दिवाळीला ही रेसिपी तुम्ही घरी जरूर करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.